इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये आपण सुरुवातीला इलेक्ट्रोकेमिस्ट्री म्हणजे काय ते बघितलेलं आहे. व्हॉट इज इलेक्ट्रोकेमिस्ट्री? द ब्रँच ऑफ फिजिकल केमिस्ट्री which deals with the study of interconversion between chemical energy and electrical energy. केमिकल एनर्जी आणि इलेक्ट्रिकल एनर्जी यांच्या इंटर कन्व्हर्शनचा स्टडी म्हणजेच इलेक्ट्रोकेमिस्ट्री. थोडक्यात याच्यामध्ये दोन प्रकारचे बदल घडणार आहेत किंवा दोन प्रकारच्या रिॲक्शनचा आपण स्टडी करणार आहे आणि त्या दोन्ही प्रकारच्या रिॲक्शन या रेडॉक्स रिॲक्शन असणार आहेत की जी एका प्रकारच्या रिॲक्शन मध्ये केमिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये होणार आहे, तर दुसऱ्या प्रकारामध्ये इलेक्ट्रिकल एनर्जीचं रूपांतर केमिकल एनर्जी मध्ये करणार आहे. थोडक्यात इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये अशा रिॲक्शनचा स्टडी करायचा आहे की ज्या रिॲक्शन मध्ये रिॲक्टंटचं रूपांतर प्रॉडक्ट मध्ये होत असताना एकतर केमिकलचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये होत असेल किंवा इलेक्ट्रिकलचं रूपांतर केमिकल मध्ये होणार आहे. थोडक्यात ह्या सगळ्या रिॲक्शनचा स्टडी करत असताना पहिला मुद्दा या ठिकाणी येणार आहे तो म्हणजे कंडक्टर. तर कंडक्टर म्हणजे नेमकं काय? दॅट इज द सबस्टन्स which allows the flow of electricity through them are called as conductor. Conductor means what? The substance which allows the flow of electricity through them are called as conductor. मग हे जे काही कंडक्टर्स आहेत त्यांचे आपण दोन प्रकार बघितलेले आहेत. एक पहिला प्रकार आहे तो इलेक्ट्रॉनिक कंडक्टर्स आणि दुसरा आहे तो इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर्स. जो काही इलेक्ट्रॉनिक कंडक्टर्स आहेत त्यांच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल? द कंडक्टर्स इन विच कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑकर बाय द डायरेक्ट फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ अप्लाइड पोटेन्शियल. जर आपण इलेक्ट्रिक पोटेन्शियल जर अप्लाय केलं तर जे काही इलेक्ट्रिसिटीचं कंडक्शन होत आहे ते जर डायरेक्ट फ्लो ऑफ इलेक्ट्रॉनच्या फ्लोच्या माध्यमातून होत असेल तर त्याला आपण इलेक्ट्रॉनिक कंडक्टर असं म्हणणार आहे. आता याच्यामध्ये जी काही उदाहरणं आहेत ती ऑल मेटल्स. आपल्याला माहिती आहे मेटल्स आर द गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी ॲज दे कंटेन फ्री ऑर द मोबाईल इलेक्ट्रॉन अँड इन ऑल दीज मेटल कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी टेक प्लेस ड्यू टू द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. ओनली वन नॉन मेटल, फक्त एकच नॉन मेटल असा आहे की जो इलेक्ट्रॉनिक कंडक्टरचा आपण एक्झाम्पल म्हणून त्या ठिकाणी देऊ शकतो, तो म्हणजे कार्बन किंवा ग्राफाइट. सो ग्राफाइट इज ऑल्सो इलेक्ट्रॉनिक कंडक्टर्स विच बिलॉंगिंग टू द नॉन मेटल. तर आपण कंडक्टर आणि त्याच्या टाईप बद्दल डिस्कस करतोय. Conductor, that is the substance which allow the flow of electricity through them, and we classify these conductors into two types: electronic conductors and electrolytic conductors. Electronic conductors are the conductors in which conduction of electricity occur by the flow of electrons under the influence of applied potential are called as electronic conductors. मग याच्यामध्ये जे एक्झाम्पल्स आहेत ती ऑल मेटल्स, जेवढे काही मेटल तुम्हाला माहिती आहेत ते सगळे मेटल हे इलेक्ट्रॉनिक कंडक्टर्स मध्ये येणार आहेत. आणि नॉन मेटल पैकी कार्बन म्हणजेच ग्राफाइट किंवा त्याच्यासारखे जे काही कंडक्टर्स असणार आहेत की जे नॉन मेटल आहेत पण त्याच्याकडे असणाऱ्या इलेक्ट्रॉनमुळं डिलोकलाइज्ड इलेक्ट्रॉनमुळं ते इलेक्ट्रिकल कंडक्शन दाखवत आहेत. त्याच्यानंतर आपण दुसरा कंडक्टरचा प्रकार त्या ठिकाणी बघितला, इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर्स. आता हे इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर्स काय आहेत? द कंडक्टर्स इन विच कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑकर बाय मायग्रेशन ऑफ
positive and negative ions are called as इलेक्ट्रॉनिक कंडक्टर. आपल्याला माहिती आहे की कुठलंही आपण एखादा आयोनिक सॉलिड घेतला असेल तर तो आयोनिक सॉलिड स्टेटला बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी असणार आहे. बट व्हेन वी प्रिपेअर इट्स अ मोल्टन और फ्युज्ड सोल्युशन और इट्स अ ॲक्वियस सोल्युशन, इट इज एबल टू कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. आपण एखादा आयोनिक सॉलिड घेतला तर सॉलिड स्टेटमध्ये तो इलेक्ट्रिसिटीचा बॅड कंडक्टर आहे. मात्र याच आयोनिक सॉलिडचं आपण मोल्टन सोल्युशन किंवा फ्युज्ड सोल्युशन किंवा त्याचं पाण्यामध्ये तयार केलेलं द्रावण जर घेतलं तर हे द्रावण इलेक्ट्रिसिटीचं गुड कंडक्टर आहे. अँड दॅट कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑकर बाय मायग्रेशन ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयॉन. सो सच कंडक्टर इज रेफर्ड एज इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर. याला आपण इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर असं म्हणतोय. मग याच्यामध्ये जे काही एक्झाम्पल्स असतील ते एक्झाम्पल तुम्ही बरेच त्या ठिकाणी देऊ शकता. कुठल्याही सॉल्टचं, इलेक्ट्रोलाइटचं मोल्टन ॲक्वियस सोल्युशन या पद्धतीनं आपण इलेक्ट्रॉनिक कंडक्टर आणि इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर यांच्या डेफिनेशन एक्झाम्पल बघितल्या. याच्या व्यतिरिक्त काही डिफरन्शिएटिंग पॉइंट आपल्या समोर आहेत. इलेक्ट्रॉनिक कंडक्टरच्या बाबतीमध्ये जो आता आपण सांगितला, मायग्रेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी और कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी ड्यू टू द मायग्रेशन ऑफ इलेक्ट्रॉन, आणि इलेक्ट्रोलायटिक मध्ये असणार आहे मायग्रेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी, मायग्रेशन ऑफ और कंडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी ड्यू टू द मायग्रेशन ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयॉन. दुसरा मुद्दा आपण इलेक्ट्रॉनिक कंडक्टर मध्ये सांगितला, कंडक्शन डू नॉट इन्व्हॉल्व ट्रान्सफर ऑफ मॅटर. इलेक्ट्रॉनिक कंडक्टर मध्ये मॅटरचं ट्रान्सफर घडत नाही. मात्र इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर मध्ये इट इन्व्हॉल्व ट्रान्सफर ऑफ द मॅटर. इन केस ऑफ इलेक्ट्रॉनिक कंडक्टर्स, कंडक्शन डू नॉट इन्व्हॉल्व केमिकल चेंज. याच्यामध्ये रासायनिक बदल कुठल्याही प्रकारचा होत नाही. मात्र इलेक्ट्रोलायटिक कंडक्टर मध्ये कंडक्शन इन्व्हॉल्व केमिकल चेंज. त्या ठिकाणी केमिकल चेंज घडतोय. इलेक्ट्रॉनिक कंडक्टर मध्ये ऑब्झर्वेशन असे येत आहे, रेजिस्टन्स ऑफ द कंडक्टर इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. जसं तापमान वाढत जाईल तसं रेजिस्टन्स वाढला जातोय, कंडक्शन कमी कमी होत जात आहे. लक्षात आलंय? सो रेजिस्टन्स गेट इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. सो रेजिस्टन्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर. As the temperature increases, resistance of the electronic conductor also get increases. In case of electrolytic conductor, observation is the quite opposite one. Resistance of the conductor decreases with increase in temperature. जसं आपण तापमान वाढवत जाऊ तसं या इलेक्ट्रोलायटिक कंडक्टरचा जो काही रेजिस्टन्स आहे तो कमी कमी होत जाणार आहे. रेजिस्टन्स कमी होतोय याचा अर्थ कंडक्शन वाढलं जात आहे. आणि शेवटचा मुद्दा, इलेक्ट्रॉनिक कंडक्टरच्या बाबतीमध्ये कंडक्टिव्हिटी ऑफ द कंडक्टर डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. इलेक्ट्रॉनिक कंडक्टरची कंडक्टिव्हिटी जसं तापमान वाढेल तशी कमी होणार आहे, कारण साहजिकच रेजिस्टन्स वाढला जाणार आहे. आणि इलेक्ट्रोलायटिक कंडक्टरच्या बाबतीमध्ये मात्र कंडक्टिव्हिटी ऑफ द कंडक्टर डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. जी काही कंडक्टिव्हिटी आहे ती कमी होणार आहे विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. लक्षात आलंय? जसं तापमान तुम्ही वाढवत जाल तसा रेजिस्टन्स जस्ट मिनिट, इथं मुद्दा असा असणार आहे, कंडक्टिव्हिटी जी काही असणार आहे इलेक्ट्रोलायटिक कंडक्टरच्या बाबतीमध्ये कंडक्टिव्हिटी ऑफ द कंडक्टर इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. तेवढी दुरुस्ती त्या ठिकाणी करा. कंडक्टिव्हिटी ऑफ कंडक्टर इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर, कारण रेजिस्टन्स कमी होणार आहे. जर रेजिस्टन्स कमी होत असेल तर कंडक्टिव्हिटी वाढली जाणार आहे. तर हे काही मुद्दे आपण इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रोलायटिक कंडक्टरच्या बाबतीमध्ये डिफरन्शिएटिंग पॉइंटच्या स्वरूपामध्ये आपण अभ्यासलेले आहेत. नेक्स्ट होईल रेजिस्टन्स. व्हॉट इज द रेजिस्टन्स? की ज्याच्याला आपण अपोज टू द फ्लो ऑफ चार्ज असं आपण म्हणतोय. जो काही प्रभाराचं वहन होत आहे त्याला होणारा अपोज, ज्याला आपण रेजिस्टन्स म्हटलं जातं. अँड अकॉर्डिंग टू ओहम्स लॉ,
ओहमच्या नियमानुसार द रेशिओ ऑफ पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द कंडक्टर टू द करंट फ्लोईंग थ्रू द कंडक्टर इज नोन एज अ रेजिस्टन्स. थोडक्यात पोटेन्शियल डिफरन्स टू द करंट याचा जो काही रेशो आहे त्या रेशोलाच आपण रेजिस्टन्स असं आपण म्हणतोय आणि याचं जे काही युनिट आहे ते युनिट ओहम. दुसरा जो पॅरामीटर आहे तो म्हणजे कंडक्टन्स. व्हॉट इज कंडक्टन्स? इट इज द रेसिप्रोकल ऑफ द रेजिस्टन्स. रेजिस्टन्सचा रेसिप्रोकल म्हणजेच कंडक्टन्स. आपल्याला जस्ट याच्या अगोदर आपण बघितलं, जर रेजिस्टन्स वाढला जात असेल तर कंडक्टन्स कमी होणार आहे आणि रेजिस्टन्स कमी होत असेल तर कंडक्टन्स वाढला जाणार आहे. सो कंडक्टन्स इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द रेजिस्टन्स and we got this value of conductance by taking a reciprocal of the resistance. तर reciprocal of the resistance is nothing but the conductance of the conductor. It is denoted by G. So G equal to 1 upon R. It's a unit. आता हे जे काही कंडक्टन्स आहे त्याचं युनिट कोणतं? तर ओहम इनवर्स. So unit of the conductance is ओहम इनवर्स and its SI unit is Simon. That is denoted by S. S न डिनोट केलं जात आहे. ते जे काही सायमन आहे, 1 सायमन इक्वल टू 1 ओहम इनवर्स, दॅट इज इक्वल टू एम्पियर व्होल्ट इनवर्स अँड दॅट इज इक्वल टू कुलोम व्होल्ट इनवर्स सेकंद इनवर्स. तर या पद्धतीनं हे जे काही कंडक्टन्स आहे त्याची वेगवेगळी युनिट आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतील. त्याच्यानंतर आपण पुढचा पॅरामीटर बघितला, resistivity. What is this resistivity? That is the resistivity of the conductor is defined as, that is, it is nothing but the resistance of conductor of 1 meter length and 1 meter square cross sectional area. म्हणजे युनिट लेंथ आणि युनिट क्रॉस सेक्शनल एरिया असणारा जो काही कंडक्टर असेल त्याचा जो रेजिस्टन्स असणार आहे त्यालाच आपण रेजिस्टिव्हिटी म्हणणार आहे. So resistivity is nothing but the resistance of the conductor of 1 meter length and 1 meter square cross sectional area. याचं जे काही युनिट आहे रेजिस्टिव्हिटीचं ते ओहम इनवर्स. याच्यासाठी फॉर्म्युलेशन आपण या ठिकाणी देणार आहे. सो रेजिस्टन्स इज, वी नो दॅट रेजिस्टन्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू लेंथ अँड इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू दी क्रॉस सेक्शनल एरिया. जशी कंडक्टरची लेंथ वाढेल तसं रेजिस्टन्स कमी होणार आहे आणि क्रॉस सेक्शनल एरिया वाढला जाईल तसा रेजिस्टन्स कमी होणार आहे. आणि या दोन्ही ऑब्झर्वेशन नुसार आपण जे दिलेलं इक्वेशन आहे, रेजिस्टन्स इज प्रोपोर्शनल टू एल अपॉन ए. आता हे प्रोपोर्शनल साइन काढायचं झालं तर कॉन्स्टंट घ्यावा लागणार आहे. सो आर इज इक्वल टू सम कॉन्स्टंट रो इनटू एल अपॉन ए. जो काही L upon A या पद R is equal to rho into L upon A. L is the length of conductor and A is the cross sectional area. Therefore, rho is equal to R into A upon L. So resistivity is nothing but the resistance of the conductor of 1 meter length and 1 meter square cross sectional area. पुढचं जे पॅरामीटर आहे ते कंडक्टिव्हिटी. कंडक्टिव्हिटी इज द रेसिप्रोकल ऑफ द रेजिस्टिव्हिटी. जी काही आता आपण मुद्दा आपण स्टडी केलाय रेजिस्टिव्हिटी, त्याचा रेसिप्रोकल जर घेतला तर आपल्याला मिळते ती कंडक्टिव्हिटी, दॅट इज डिनोटेड बाय के. सो अकॉर्डिंग टू द डेफिनेशन के इक्वल टू 1 अपॉन रो. के ची किंमत किती असेल तर के इक्वल टू 1 अपॉन रो अँड देअरफॉर के इक्वल टू 1 अपॉन रो ची किंमत आपण टाकली, दॅट इज आर इंटू ए अपॉन एल. आपल्याला इक्वेशन मिळालं के इक्वल टू 1 अपॉन आर इंटू एल अपॉन ए. आता 1 अपॉन आर जे काही आहे त्याला आपण पाठीमाग रेसिप्रोकल ऑफ द रेजिस्टन्स, ज्याला आपण कंडक्टन्स जी असं म्हटलंय. सो के इक्वल टू जी इंटू एल अपॉन ए, वेर एल इज द लेंथ ऑफ कंडक्टर, दॅट इज युनिट लेंथ, and A is the cross sectional area of that conductor. So K equal to G into 1 upon A. मग या इक्वेशन नुसार आपल्याला डेफिनेशन देता येईल, कंडक्टिव्हिटी कॅन बी डिफाइन्ड ॲज the conductance of unit cube of material. Unit cube of material means
द मटेरियल विच हॅव लेंथ, युनिट लेंथ अँड क्रॉस सेक्शनल एरिया इज ऑल्सो युनिट क्रॉस सेक्शनल एरिया. मग याच्यामध्ये आपण युनिट ऑफ द कंडक्टिव्हिटी आपण बघितलं, सायमन मीटर इनवर्स किंवा सायमन सेंटीमीटर इनवर्स किंवा यालाच आपण ओहम इनवर्स, सेंटीमीटर इनवर्स या पद्धतीने आपण लिहू शकतो. सो युनिट ऑफ द कंडक्टिव्हिटी इज सायमन मीटर इनवर्स. नेक्स्ट इज दॅट मोलार कंडक्टिव्हिटी ऑफ एन इलेक्ट्रोलाइट. जर आपण एखादं इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टर घेतला असेल तर इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टरच्या बाबतीमध्ये जी काही कंडक्टिव्हिटी आहे ती मोलार कंडक्टिव्हिटीच्या स्वरूपामध्ये मोजली जाते. तर मोलार कंडक्टिव्हिटी म्हणजे काय, तर इलेक्ट्रोलाइटिक जे तुम्ही सोल्युशन घेतलंय ते 1 मोलार सोल्युशन आहे आणि त्या 1 मोलार इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशनची जी कंडक्टिव्हिटी तुम्हाला मिळेल त्याला आपण म्हणणार आहे मोलार कंडक्टिव्हिटी. सो इन सिंपल वर्ड इट इज द कंडक्टिव्हिटी ऑफ 1 मोलार सोल्युशन that can be calculated, and that is molar conductivity lambda equal to K upon C. K is the conductivity and C is the concentration of the solution in mole per liter. तर या पद्धतीनं लॅम्बडा इक्वल टू के अपॉन सी हे आपल्याला इक्वेशन देता येईल. आता याचं जे काही युनिट आहे एसआय युनिट आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. सो एसआय युनिट ऑफ द कंडक्टिव्हिटी के इज द सायमन मीटर इनवर्स and that of concentration in mole per meter cube. लक्षात घ्या, जनरली आपण कॉन्सन्ट्रेशन मोजतो ते मोल पर लिटर मध्ये, पण इथं आपल्याला एसआय युनिट या ठिकाणी बघायचं आहे. जर कंडक्टिव्हिटी सायमन मीटर इनवर्स मध्ये आपण घेतली असेल तर कॉन्सन्ट्रेशन मोल पर मीटर क्यूब मध्ये घ्यावं लागणार आहे आणि त्यामुळे मोलार कंडक्टिव्हिटीचं जे युनिट आहे ते सायमन मीटर स्क्वेअर मोल इनवर्स या पद्धतीने आपल्याला मिळेल. किंवा हेच युनिट आपण ओहम इनवर्स, सेंटीमीटर स्क्वेअर, मोल इनवर्स या पद्धतीनेही देऊ शकतो. तर ही जी काही मोलार कंडक्टिव्हिटी आहे, आता याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करत असताना मोलार कंडक्टिव्हिटी जी आहे इलेक्ट्रोलाइटची ती कशी कॅल्क्युलेट करायची आहे किंवा कशी मोजली जाते. सो मोलार कंडक्टिव्हिटी ऑफ इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन कॅन ऑल्सो बी डिफाइन्ड ॲज, ही जी काही सेकंड डेफिनेशन दिली आहे त्याच्यामध्ये आपल्याला इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशनची किंवा इलेक्ट्रोलाइटिक कंडक्टरची मोलार कंडक्टिव्हिटी कशी मोजली जाते त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. सो मोलार कंडक्टिव्हिटी ऑफ इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन कॅन ऑल्सो बी डिफाइन्ड ॲज द कंडक्टन्स ऑफ अ व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन containing 1 mole of dissolved electrolyte when placed between two parallel electrodes 1 centimeter apart and large enough to contain all the solution between them. म्हणजे याच्यामध्ये आपण 2 पॅरलल इलेक्ट्रोड्स घ्यायचे की जे 2 पॅरलल इलेक्ट्रोड एकमेकापासून 1 सेंटीमीटर एवढ्या अंतरावरती आपण सेपरेट केलेले आहेत. आता हे 2 जे इलेक्ट्रोड्स आपण वापरणार आहे पॅरलल इलेक्ट्रोड हे इतके मोठे असले पाहिजेत की ज्याच्यामध्ये सगळं सोल्युशन आपण त्या ठिकाणी भरणार आहे आणि जे काही सोल्युशन वापरणार आहे दॅट इज अ सोल्युशन कंटेनिंग 1 मोल ऑफ डिझॉल्व्ड इलेक्ट्रोलाइट. त्यामुळं या सोल्युशनचा जो कंडक्टन्स तुम्हाला मिळेल त्यालाच आपण मोलार कंडक्टिव्हिटी असं म्हणणार आहे. सो मोलार कंडक्टिव्हिटी दॅट इज ऑल्सो डिफाइन्ड ॲज द कंडक्टन्स ऑफ अ व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन containing 1 mole of dissolved electrolyte when placed between two parallel electrodes 1 centimeter apart and large enough to contain all solution between them. आता याच्यामध्ये जे काही के ची व्हॅल्यू आहे ती के ची व्हॅल्यू आपण सायमन सेंटीमीटर इनवर्स मध्ये घेणार आहे. जो के आहे तो सायमन सेंटीमीटर इनवर्स मध्ये आपण घेत असतो आणि जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते कॉन्सन्ट्रेशन मोल पर सेंटीमीटर क्यूब मध्ये आपल्याला घ्यायचे की जे मोल पर लिटर मध्ये त्याचं रूपांतर आपण मोल पर सेंटीमीटर क्यूब मध्ये करणार आहे. कारण के जो घेतलाय तो सायमन सेंटीमीटर इनवर्स मध्ये आहे त्यामुळे सी ची व्हॅल्यू मोल पर सेंटीमीटर क्यूब मध्ये आपण त्या ठिकाणी घेणार आहे आणि हे कन्व्हर्शन करण्यासाठी जे काही इक्वेशन आपण लॅम्बडा इक्वल टू के अपॉन सी आहे त्याच्या के ला 1000 ने आपण मल्टिप्लाय केलं. सो लॅम्बडा इक्वल टू 1000 के अपॉन सी. तर लक्षात घ्या मेजॉरिटी जे तुम्हाला प्रॉब्लेम या मोलार कंडक्टिव्हिटी वरती विचारले जाणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कंडक्टिव्हिटी के दिली जाते. लक्षात आलंय त्या के चे युनिट असणार आहे सायमन सेंटीमीटर इनवर्स.
लक्षात आलंय. आणि कॉन्सन्ट्रेशन सी दिलं जाणार आहे. कॉन्सन्ट्रेशन सी दिलं जाणार ते मोल पर लिटर, त्याचंच रूपांतर आपण मोल पर सेंटीमीटर क्यूब मध्ये करण्यासाठी या केला आपण वर 1000 मल्टिप्लाय केलेला आहे. त्यामुळं जे काही कॉन्सन्ट्रेशन दिलंय ते कॉन्सन्ट्रेशन आहे असं टाका. के ची व्हॅल्यू सायमन सेंटीमीटर इनव्हर्स मध्ये असेल. सो 1000 के अपॉन सी हा जो काही रेशो आहे तो रेशो म्हणजेच मोलार कंडक्टिव्हिटीची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल. तर लक्षात घ्या, याच्यावरती तुम्हाला एकतरी न्यूमेरिकल एमसीक्यू तुम्हाला विचारला जातोय. के ची व्हॅल्यू दिली जाते, कॉन्सन्ट्रेशन दिलं जातं आणि मोलार कंडक्टिव्हिटी किती आहे ही विचारली जाते. ओके, नेक्स्ट इज दॅट व्हेरिएशन ऑफ कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन. जी काही कंडक्टिव्हिटी आहे त्याचं व्हेरिएशन ऑफ द कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन. आता कंडक्टिव्हिटी आणि कॉन्सन्ट्रेशन यांच्यामधलं रिलेशन काय, तर कंडक्टिव्हिटी ऑफ द सोल्युशन डिक्रीजेस विथ डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन. जसं आपण कॉन्सन्ट्रेशन कमी करत जाऊ तसं करंट कॅरिंग युनिट जे आहे म्हणजे आयॉन्स आहेत त्यांची संख्या कमी होणार आहे. सो ऍज कॉन्सन्ट्रेशन डिक्रीजेस करंट कॅरिंग युनिट गेट डिक्रीजेस अँड ऍज नंबर ऑफ करंट कॅरिंग युनिट गेट डिक्रीजेस ultimately conductivity of the solution also get decreases. So remember that conductivity of the solution decreases with decrease in concentration, or conductivity of the solution increases with increase in concentration of the solution. Conductivity is directly proportional to the concentration. As concentration increases, conductivity also increases, and as concentration decreases, conductivity also get decreases. मग याच्यामध्ये आपल्याला आपण दोन इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीमध्ये विचार केला. वीक इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीमध्ये ऍज कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस कंडक्टिव्हिटी ग्रॅज्युअली गेट इन्क्रीजेस और स्लोली गेट इन्क्रीजेस, व्हाईल इन केस ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट ऍज कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस कंडक्टिव्हिटी रॅपिडली गेट इन्क्रीजेस. हा महत्वाचा आपण त्या ठिकाणी मुद्दा व्हेरिएशन ऑफ कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन बघितलंय. आता दुसरा जो मुद्दा आणि महत्वाचा व्हेरिएशन ऑफ मोलार कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन. मोलार कंडक्टिव्हिटी मीन्स कंडक्टिव्हिटी ऑफ द सोल्युशन विच कंटेन 1 मोल ऑफ डिझॉल्व्ड इलेक्ट्रोलाइट. म्हणजे असं आपण सोल्युशन घेतलंय की ज्याच्यामध्ये 1 मोल इतकाच इलेक्ट्रोलाइट आहे. त्यामुळं जर तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन बदलायचं असेल तर तुम्हाला त्या सोल्युशनचं व्हॉल्यूम वाढवत जावं लागणार आहे. सो वी कॅन चेंज द कॉन्सन्ट्रेशन बाय इन्क्रीजिंग व्हॉल्यूम. That means by the dilution process. So molar conductivity get increases with the dilution. Molar conductivity ही वाढली जाणार आहे. कशी वाढली जाणार आहे? With dilution, and as the dilution increases, we know that concentration decreases. म्हणजे इथं ऑब्झर्वेशन थोडंसं अपोजिट आहे. Molar conductivity is inversely proportional to the concentration, or it is directly proportional to the dilution. याचं कारण आपल्याला सांगता येईल. जसं आपण डायल्युशन करत जाऊ तसं 1 मोल एवढ्या इलेक्ट्रोलाइटची डिग्री ऑफ डिसोसिएशन वाढत जाणार आहे. आणि जशी डिग्री ऑफ डिसोसिएशन वाढत जाणार आहे तसं करंट कॅरिंग युनिट वाढतील आणि अल्टिमेटली त्या सोल्युशनची जी मोलार कंडक्टिव्हिटी आहे ती वाढली जाणार आहे. सो मोलार कंडक्टिव्हिटी ऑफ द इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन इन्क्रीजेस विथ डायल्युशन, दॅट इज डिक्रीजेस विथ कॉन्सन्ट्रेशन. मग परत आपण 2 प्रकारची इलेक्ट्रोलाइट डिस्कस केलेले आहेत. वीक इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीमध्ये ऍज डायल्युशन इन्क्रीजेस मोलार कंडक्टिव्हिटी ग्रॅज्युअली गेट इन्क्रीजेस, और ऍज कॉन्सन्ट्रेशन डिक्रीजेस मोलार कंडक्टिव्हिटी ग्रॅज्युअली गेट. जसं कॉन्सन्ट्रेशन तुम्ही कमी करत जाल तसं मोलार कंडक्टिव्हिटी स्लोली वाढत जाणार आहे. कारण कॉन्सन्ट्रेशन कमी करताय याचा अर्थ डायल्युशन वाढवत आहे, आणि डायल्युशन वाढत असेल तर मोलार कंडक्टिव्हिटी ही वाढली जाणार आहे. तर वीक इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीमध्ये ग्रॅज्युअली इन्क्रीज तुम्हाला दिसून येईल, मात्र स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीमध्ये रॅपिड इन्क्रीज तुम्हाला दिसून येईल. अँड इन केस ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट इट इमिडिएटली अटेन द मॅक्सिमम व्हॅल्यू. जी काही मॅक्सिमम व्हॅल्यू किंवा इन्फायनाइट डायल्युशनची व्हॅल्यू आहे ती मोलार कंडक्टिव्हिटी ऍट इन्फायनाइट डायल्युशन जी काही व्हॅल्यू आहे ती मॅक्सिमम व्हॅल्यू लगेच अटेन केली जाणार आहे. तर त्याला आपण मोलार कंडक्टिव्हिटी ऍट इन्फायनाइट डायल्युशन किंवा झिरो कॉन्सन्ट्रेशन त्याला आपण लॅम्बडा 0 ने डिनोट केलेला आहे. सो स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट इमिडिएटली अटेन द मॅक्सिमम लिमिटिंग व्हॅल्यू अक्वायर करतायत, व्हेअर वीक इलेक्ट्रोलाइट डू नॉट अटेन
दिस मॅक्सिमम लिमिटिंग व्हॅल्यू इव्हन ऑन डायल्युशन. किती जरी तुम्ही डायल्युशन करत चालला तर स्लोली मोलार कंडक्टिव्हिटी वाढत वाढत जाणार आहे, बट इट नेव्हर अटेन मॅक्सिमम लिमिटिंग व्हॅल्यू. लक्षात आलंय? मग याच्या बाबतीमध्ये आपण एक ग्राफ बघितला आणि त्या ग्राफच्या सहाय्यानं मोलार कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आपण एक्स्ट्रापोलेशन मेथडनी त्या ठिकाणी फाइंड आउट केली. आता जर वीक इलेक्ट्रोलाइट घेतला असेल तर त्याची मोलार कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन काढायची झाली तर ही एक्स्ट्रापोलेशन मेथड उपयोगाची नाही. मग त्याच्यासाठी सायंटिस्ट कोलरेजनी जो लॉ दिलाय तो कोलरेज लॉ वापरून आपण मोलार कंडक्टिव्हिटी ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट ॲट इन्फायनाइट डायल्युशन त्या ठिकाणी काढू शकतोय. मग हा कोलरेज लॉ काय आहे? तर ॲट इन्फायनाइट डायल्युशन each ion migrate independently of its co-ion and make its own contribution to the total molar conductivity of an electrolyte irrespective of the nature of other ion with which it is associated. तर आपण बघितलंय की जर एखाद्या वीक इलेक्ट्रोलाइटचं तुम्ही इन्फायनाइट डायल्युशनला सोल्युशन केलं असेल, लक्षात आलं, व्हेरी डायल्युटेड सोल्युशन तयार केलं असेल तर त्यातला प्रत्येक आयॉन इंडिपेंडेंटली मायग्रेट होणार आहे. सो इच आयॉन मायग्रेट इंडिपेंडेंटली ऑफ इट्स को आयॉन, म्हणजे कॅटायनचा एनायन बरोबरती किंवा एनायनचा कॅटायन बरोबरती कुठलाही संबंध राहणार नाही. त्यांच्यामधले जे काही इंटरॅक्टिव्ह फोर्सेस आहेत ते इन्फायनाइट डायल्युशनला टोटली ब्रेक झाले असणार आहेत अँड इच आयॉन मायग्रेट इंडिपेंडेंटली अँड मेक इट्स ओन कॉन्ट्रीब्युशन इन टोटल मोलार कंडक्टिव्हिटी. आता हा प्रत्येक आयॉन म्हणजे कॅटायन आणि आयन एकूण मोलार कंडक्टिव्हिटी मध्ये स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन त्या ठिकाणी देणार आहे. सो इट मेक इट्स ओन कॉन्ट्रीब्युशन टू द टोटल मोलार कंडक्टिव्हिटी ऑफ द इलेक्ट्रोलाइट इरिस्पेक्टिव्ह ऑफ नेचर ऑफ अदर आयॉन विथ विच इट इज असोसिएटेड. तो दुसऱ्या कुठल्या आयनाबरोबर ती अटॅच होता, असोसिएटेड होता याच्याशी संबंध राहणार नाही, कारण हे आयॉन टोटली एकमेकापासून वेगळे झालेले असणार आहेत आणि इंडिपेंडेंटली मायग्रेट होत असणार आहेत. त्यामुळं त्यांची जी काही मोलार कंडक्टिव्हिटी असणार आहे ती मोलार कंडक्टिव्हिटी कॅटायनची आणि एनायनची स्वतंत्र असणार आहे. आणि एकूण मोलार कंडक्टिव्हिटी जर काढायची झाली ऍट इन्फायनाइट डायल्युशनला वी हॅव टू टेक द मोलार कंडक्टिव्हिटी ऍट इन्फायनाइट डायल्युशन फॉर कॅटायन प्लस molar conductivity at infinite dilution for anion. So according to Coleridge law, equation becomes lambda 0 is equal to lambda 0 of the cation plus lambda 0 of the anion. So that is all about the Coleridge law. या Coleridge law चं जे काही ऍप्लिकेशन आपण बघितलंय रेग्युलरला, इट इज यूज्ड टू डिटरमाइन मोलार कंडक्टिव्हिटी ऑफ ऍट इन्फायनाइट डायल्युशन फॉर एनी वीक इलेक्ट्रोलाइट. वीक इलेक्ट्रोलाइटची मोलार कंडक्टिव्हिटी ॲट इन्फायनाइट डायल्युशन काढण्यासाठी आपण त्याचा वापर करतोय. त्याच्यानंतर आपण बघितलं इलेक्ट्रोकेमिकल सेल. हे जे काही इलेक्ट्रोकेमिकल सेल्स आहेत ते इलेक्ट्रोकेमिकल सेल्स दोन प्रकारचे आहेत. एक पहिला जो प्रकार आहे तो इलेक्ट्रोलाइटिक सेल आणि दुसरा जो प्रकार आहे तो व्होल्टाइक किंवा गॅल्व्हॅनिक सेल. इलेक्ट्रोलाइटिक सेल मध्ये काय होणार आहे? दॅट इन केस ऑफ दिस सेल this electrical energy is converted into chemical energy. इलेक्ट्रिकल एनर्जीत रूपांतर केमिकल एनर्जी मध्ये होणार आहे. सो such cells are electrolytic cell. The electrochemical cell in which a non-spontaneous reaction is made to take place by passing direct current from external source through an electrolytic solution is called as electrolytic cell or it is also referred as voltameter. मग याच्यामध्ये एक्झाम्पल आपण पुढे बघणार आहे. दॅट इज डिकम्पोजिशन ऑफ NaCl. ज्या सेल मध्ये आपण घडवणार आहे तो सेल इलेक्ट्रोलाइटिक सेल आहे. लक्षात आलंय? सो ज्या ज्या रिएक्शन मध्ये इलेक्ट्रोलाइटिक डिकम्पोजिशन तुम्ही शिकणार आहे ते सगळे सेल इलेक्ट्रोलाइटिक सेल असणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे व्होल्टाइक सेल किंवा गॅल्व्हॅनिक सेल. शॉर्ट मध्ये आपण त्याची डेफिनेशन बघितलेली आहे. द सेल इन विच केमिकल एनर्जी इज कन्व्हर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. या प्रकारच्या सेलमध्ये त्या रिएक्शन मधली जी काही केमिकल एनर्जी आहे त्याचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये होणार आहे. म्हणजे याची डेफिनेशन आपण दिली. द इलेक्ट्रोकेमिकल सेल इन विच स्पॉन्टेनियस केमिकल रिएक्शन टेक्स प्लेस विथ जनरेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी इज कॉल्ड एज व्होल्टाइक और गॅल्व्हॅनिक सेल. त्याला व्होल्टाइक किंवा गॅल्व्हॅनिक सेल म्हटलं जातं. सो सच सेल जनरेट इलेक्ट्रिसिटी. जेवढे म्हणून काही आपल्या मार्केटमध्ये किंवा आपल्या घरामध्ये
इलेक्ट्रिसिटी जनरेट करणारे जे डिव्हाइसेस आहेत ते सगळे डिव्हाइसेस या व्होल्टाईक किंवा गॅल्व्हॅनिक सेलमध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आपल्याला वेल नोन एक्झाम्पल माहिती आहे, ड्राय सेल, लेड अॅक्युम्युलेटर. सो दीज आर द गॅल्व्हॅनिक सेल. यापैकी आपण पहिल्यांदा जो सेल अभ्यासणार आहे तो इलेक्ट्रोलायटिक सेल. या प्रकारच्या सेलमध्ये जी प्रोसेस घडली जाते ती इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस. सो इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस इज द प्रोसेस in which non-spontaneous reactions are made to take place by passing electric current from the external source. मग त्याच्यामध्ये आपण दोन एक्झाम्पल बघितलेले आहेत. एक्झाम्पल ऑफ मोल्टन NaCl. मोल्टन NaCl किंवा फ्युज्ड NaClचं इलेक्ट्रोलायसिस केलं, मग त्याच्यामध्ये जे काही रिडक्शन हा रिएक्शन आहे, रिएक्शन ऍट कॅथोड वरती घडणारी रिएक्शन आहे ती डिपॉझिशन ऑफ सोडियम मेटल. सो Na+ आयन फ्रॉम द सोल्युशन undergoes reduction to produce sodium which get deposited at the cathode, while Cl- ion from the molten solution get migrated toward the anode, undergoes oxidation and get liberated at the anode. म्हणजे जो Na+ आहे त्याचं रिडक्शन कॅथोड वरती होणार आहे, सोडियम मेटल तयार होईल, आणि जे Cl- आहे त्यांचं ऑक्सिडेशन होणार आहे एनोड वरती आणि क्लोरीन गॅस लिबरेट होईल. नेट सेल रिएक्शन आपल्याला या ठिकाणी सांगते, ड्युरिंग द इलेक्ट्रोलिसिस ऑफ द सोडियम क्लोराइड, मोल्टन सोडियम क्लोराइड, सोडियम मेटल डिपॉझिटेड ऍट द कॅथोड अँड क्लोरीन गॅस लिबरेटेड ऍट द एनोड. सो दिस इज द नेट सेल रिएक्शन. आपल्याला रिझल्ट ऑफ द इलेक्ट्रोलायसिस विचारलं जातं, तर मोल्टन NaClचा जो रिझल्ट आहे इलेक्ट्रोलायसिसचा, सोडियम मेटल डिपॉझिटेड ऍट द कॅथोड अँड क्लोरीन गॅस लिबरेटेड ऍट द एनोड. सो दिस इज द रिझल्ट ऑफ इलेक्ट्रोलिसिस. सेकंड इलेक्ट्रोलिसिस आपण घडवलं, इलेक्ट्रोलिसिस ऑफ ॲक्वियस NaCl. आपण आता जे NaCl घेतलंय ते ॲक्वियस NaCl, सोडियम क्लोराईडचं ॲक्वियस सोल्युशन तयार केल्यानंतर त्या सोडियम क्लोराईडचं डिपॉझिशन होईल, डिसोसिएशन होईल Na++ Cl- आयन मध्ये. मात्र याच्यामध्ये जो काही वॉटर आहे त्या वॉटरचं रिडक्शन पोटेन्शियल, त्या ठिकाणी वॉटरचं जे काही रिडक्शन पोटेन्शियल आहे ते वॉटरचं रिडक्शन पोटेन्शियल जास्त असल्या कारणानं सोडियम मेटलच्या ऐवजी या ठिकाणी वॉटरचं त्या ठिकाणी रिडक्शन होत असताना आपल्याला दिसतं. सोडियम मेटलचं जे काही रिडक्शन पोटेन्शियल आहे ते कमी आहे ऍज कम्पेअर टू द वॉटर. सो वॉटर अंडरगोज रिडक्शन ऍज ट्वाइस H2O+ 2 इलेक्ट्रॉन, इट गिव्स हायड्रोजन गॅस प्लस ट्वाइस OH- आयन. So reduction potential of the water is minus 0.83 volt. Now at the cathode there is again competitive reaction, oxidation. परत कॉम्पिटेटिव्ह रिएक्शन आहे, क्लोरीनचं पण ऑक्सिडेशन होण्यासारखं आहे आणि या ठिकाणी परत वॉटरचं सुद्धा ऑक्सिडेशन होऊ शकतं. मग याच्यामध्ये वॉटरचं जर ऑक्सिडेशन झालं तर ऑक्सिजन गॅस त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि वॉटरचं ऑक्सिडेशन पोटेन्शियल हे क्लोरीन पेक्षा जरी जास्त असलं तरी ऑक्सिजन लिबरेट करण्यासाठी जे लागणारं पोटेन्शियल आहे की ज्याला आपण ओव्हर पोटेन्शियल म्हणतोय, ओव्हर व्होल्टेज म्हणतोय, ते ओव्हर व्होल्टेज जास्त लागतं. त्यामुळं वॉटरचं ऑक्सिडेशन न होता क्लोरीनचं ऑक्सिडेशन होतं आणि क्लोरीनचं ऑक्सिडेशन झाल्यानंतर क्लोरीन गॅस त्या ठिकाणी एनोड वरती लिबरेट होणार आहे. सो रिडक्शन ऑफ द वॉटर टेक्स प्लेस अँड ऑक्सिडेशन ऑफ द क्लोरीन टेक्स प्लेस टू प्रोड्यूस हायड्रोजन गॅस ऍट द cathode while chlorine gas at the anode during the electrolysis of aqueous NaCl. लक्षात घ्या, मोल्टन NaCl आणि aqueous NaCl च्या रिझल्ट ऑफ इलेक्ट्रोलिसिस मध्ये फरक आहे. मोल्टन NaCl मध्ये सोडियम मेटल कॅथोड वरती डिपॉझिट होणार आहे, क्लोरीन गॅस एनोड वरती लिबरेट होणार आहे. तर aqueous NaCl मध्ये हायड्रोजन गॅस लिबरेट होणार आहे कॅथोड वरती आणि क्लोरीन गॅस लिबरेट होणार आहे एनोड वरती. आणि इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन मध्ये NaOH हे शिल्लक राहणार आहे. सोडियम हायड्रॉक्साईड हे त्या इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन मध्ये शिल्लक राहणार आहे. या सेलसाठी लागणारं जे पोटेन्शियल आहे ते 2.19 व्होल्ट इतकं आहे. सो सेल पोटेन्शियल इज दॅट 2.19 व्होल्ट. अँड जर आपण ऑक्सिजन लिबरेट करायचा झाला म्हणजे ऑक्सिडेशन ऑफ वॉटर जर कन्सिडर केलं तर जे लागणारं पोटेन्शियल आहे त्याला आपण ओव्हर व्होल्टेज म्हणतोय, ते ओव्हर व्होल्टेज वजा 2.19 याच्याही पेक्षा त्या ठिकाणी जास्त लागतंय आणि त्यामुळं इन्स्टेड ऑफ लिबरेटिंग ऑक्सिजन गॅस, लिबरेशन ऑफ क्लोरीन गॅस टेक्स प्लेस ऍट दी एनोड. हे डिस्कशन आपण रेग्युलरला अगदी इन डिटेल केलेलं आहे, या ठिकाणी एवढी त्याची गरज नाही. त्याच्यानंतर आपण बघितलं फॅरेडेज लॉज ऑफ इलेक्ट्रोलिसिस. फॅरेडेज लॉज ऑफ इलेक्ट्रोलिसिस त्याच्यामध्ये आपण दोन लॉ
तो स्टडी केलाय, फॅरेडेज फर्स्ट लॉ अँड फॅरेडेज सेकंड लॉ. आता जो काही फॅरेडेज फर्स्ट लॉ आहे तो काय, द मास ऑर द वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड ऑर लिबरेटेड ऍट द रिस्पेक्टिव्ह इलेक्ट्रोड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी पास्ड थ्रू एन इलेक्ट्रोलाइट. पदार्थाचं जे डिपॉझिट होणारं वस्तुमान आहे ते वस्तुमान कोणावरती अवलंबून असेल, तर जेवढी तुम्ही क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी जास्त पास कराल तेवढं पदार्थाचं डिपॉझिशन जास्त होणार आहे. जर कमी क्वांटिटीची इलेक्ट्रिसिटी पास केली तर कमी वस्तुमानाच्या पदार्थाचं डिपॉझिशन झालेलं तुम्हाला दिसून येईल. सो मास ऑर द वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड ऑर लिबरेटेड ऍट द रिस्पेक्टिव्ह इलेक्ट्रोड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी पास्ड थ्रू एन इलेक्ट्रोलाइट. एक शॉर्टकट फॉर्म्युला तुम्हाला रेग्युलरला दिला होता, W इक्वल टू ZIT. W is the mass or the weight of substance deposited. Z is the electrochemical equivalent. याला इलेक्ट्रोकेमिकल इक्विव्हॅलंट म्हणलं जातं आणि याची व्हॅल्यू काढली जाते E भागिले 96,500. E म्हणजे इक्विव्हॅलंट वेट भागिले 96,500. इक्विव्हॅलंट वेटला 96,500 तुम्ही डिव्हाइड केलं तर तुम्हाला जी व्हॅल्यू मिळते ती Z ची, की ज्याला ECE म्हणजेच इलेक्ट्रोकेमिकल इक्विव्हॅलंट असं म्हटलं जातंय. आणि Z into I into T. I is the current in ampere and T is in time in second. तर W इक्वल टू ZIT हा साधा सोपा सरळ फॉर्म्युला वापरा आणि जे काही तुम्हाला न्यूमेरिकल विचारले जाणार आहेत त्याचं कॅल्क्युलेशन करा. जर तुम्हाला या ठिकाणी W दिला असेल तर W आणि I दिला असेल तर T काढता येईल, I आणि T दिला असेल तर W काढता येईल. तर या पद्धतीनं मास, करंट आणि टाइम याच्यावरती 3 टाईपचे तुम्हाला प्रॉब्लेम विचारले जातात. करंट आणि टाइम दिला असेल तर वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड विचारतात. वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिट दिले, टाइम दिलं गेलेला आहे, करंट स्ट्रेंथ किती लागेल ती विचारली जाईल. काही वेळेला करंट स्ट्रेंथ दिली जाते, मास ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड दिला जातोय, किती कालावधी लागेल, हाऊ मच टाइम रिक्वायर्ड असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तर ते कॅल्क्युलेशन तुम्ही फास्ट करण्यासाठी W इक्वल टू ZIT या फॉर्म्युलाचा वापर करा किंवा रेग्युलरला बोर्डच्या टेक्स्टबुक मध्ये आपण जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला आपण वापरू शकतो. मास ऑफ प्रोडक्ट फॉर्म इज इक्वल टू दॅट इज करंट इन एम्पियर इंटू टाइम इन सेकंड डिवाइडेड बाय 96,500 कुलोम पर मोल इंटू मोल रेशिओ इंटू मोलार मास. तर या फॉर्म्युलाचा वापर करून आपण मोलार मास या फॉर्म्युलाचा वापर करून आपण मास ऑफ प्रोडक्ट ऑफ फॉर्म हे आपण काढू शकतोय. So this is all about the Faraday's first law. Now about the Faraday's second law of electrolysis. आता Faraday's second law काय आहे, जेव्हा दोन किंवा अनेक इलेक्ट्रोलाइटिक सोल्युशन त्यांच्यामधून एकसारख्या क्वांटिटीची इलेक्ट्रिसिटी जर पास केली तर आपल्याला ऑब्झर्वेशन येतं की एका इलेक्ट्रोलाइट मध्ये पदार्थाचं डिपॉझिशन जास्त झालंय तर दुसऱ्यामध्ये कमी झालंय. मग ज्या पदार्थाचं डिपॉझिशन जास्त झालंय साहजिकच त्याचं इक्विव्हॅलंट वेट जास्त आहे आणि ज्या पदार्थाचं डिपॉझिशन कमी झालंय त्याचं इक्विव्हॅलंट वेट कमी आहे. आणि हे ऑब्झर्वेशन घेऊन सायंटिस्ट फॅरेडेनी जो सेकंड लॉ दिलाय तो या पद्धतीनं, व्हेन सेम क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी पास्ड थ्रू डिफरंट इलेक्ट्रोलाइट्स कनेक्टेड इन series, then the weight of substance deposited or liberated on the respective electrode is directly proportional to their chemical equivalent or equivalent weight. लक्षात घ्या, जेव्हा समान क्वांटिटीची इलेक्ट्रिसिटी वेगवेगळ्या इलेक्ट्रोलाइट मधून तुम्ही पास करणार आहे तेव्हा पदार्थाचं होणारं डिपॉझिशन हे त्याच्या इक्विव्हॅलंट वेट वरती अवलंबून असणार आहे. ज्याचं इक्विव्हॅलंट वेट जास्त त्याचं डिपॉझिशन सुद्धा जास्त, ज्याचं इक्विव्हॅलंट वेट कमी त्याचं डिपॉझिशन सुद्धा कमी. आणि रेग्युलरला तुम्हाला एक शॉर्टकट फॉर्म्युला त्या ठिकाणी दिलाय, WA अपॉन WB इज इक्वल टू EA अपॉन EB. WA म्हणजे वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड A, WB weight of substance deposited B. EA equivalent weight of A and EB is the equivalent weight of B. जर तुम्हाला त्या दोन पदार्थाचं इक्विव्हॅलंट वेट माहिती असेल, एका पदार्थाचं वेट ऑफ डिपॉझिशन माहिती असेल तर दुसऱ्या पदार्थाचं वेट ऑफ डिपॉझिशन आपण काढू शकतो. तर या पद्धतीनं एका पदार्थाचं वेट ऑफ डिपॉझिशन दिलं असता दुसऱ्या पदार्थाचं वेट ऑफ डिपॉझिशन आपण डायरेक्टली WA अपॉन WB इज इक्वल टू EA अपॉन EB या फॉर्म्युलाचा वापर करून त्या ठिकाणी काढू शकतोय. आता रेग्युलर साठी, बोर्ड साठी आपण वेगळ्या पद्धतीने कॅल्क्युलेशन दिलं होतं.
तो फॉर्म्युला असा आहे, नंबर ऑफ मोल्स ऑफ ए प्रोड्युस्ड इन वन सेल डिवाइडेड बाय नंबर ऑफ मोल्स ऑफ बी प्रोड्युस्ड इन अनदर सेल is equal to mole ratio of A in half reaction divided by mole ratio of B in half reaction. मोल रेशो कसा काढला जातो ते आपल्याला रेग्युलर सांगितलंय. जो काही पदार्थ आहे त्याची ऑक्सिडेशन किंवा रिडक्शन रिएक्शन लिहा. मग ऑक्सिडेशन किंवा रिडक्शन रिएक्शन लिहित असताना ती कशी लिहायची आहे, तर नंबर ऑफ मोल्स ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड, पदार्थ किती मोल डिपॉझिट झाला किंवा किती मोल लिबरेट झाला भागिले नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन, किती मोल इलेक्ट्रॉन लागले हे त्या ठिकाणी काढायचं आहे. लक्षात आलंय. उदाहरणार्थ Cu2 प्लस म्हणजे क्युप्रिक आयन असतील तर त्यांचं डिपॉझिशन करण्यासाठी 2 मोल एवढे इलेक्ट्रॉन लागणार आहे. सो Cu2 प्लस 2 मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन इट प्रोड्युसेस Cu सॉलिड. सो 1 मोल ऑफ द Cu सॉलिड डिपॉझिटेड बाय 2 moles of electron, gain of 2 moles of electron. So 1/2 is the mole ratio of the Cu2 plus. आणि लक्षात घ्या, फॅरेडे हे एक युनिट आपण त्या ठिकाणी बघितलं होतं. फॅरेडे मीन्स व्हॉट, तुम्हाला काही वेळेला प्रश्न असा विचारत होतो, 2 moles ऑफ ॲल्युमिनियम, 2 मोलचा ॲल्युमिनियम त्याच्या सॉल्ट सोल्युशन मधून डिपॉझिट केलेला आहे, किती फॅरेडे इलेक्ट्रिसिटी लागेल असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. हाऊ मच फॅरेडे रिक्वायर टू डिपॉझिट 2 moles ऑफ Al3+ आयन फ्रॉम इट्स इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन. तर याच्यामध्ये आपण त्याची सिंपल रिएक्शन घ्यायची. 1 मोलचा Al3+ डिपॉझिट करण्यासाठी इक्वेशन कसं असेल, Al3+ प्लस 3 इलेक्ट्रॉन गिव्ह Al सॉलिड, हे इक्वेशन आहे. मग याच्यामध्ये 1 मोल साठी 3 मोल एवढे इलेक्ट्रॉन लागले. 6 मोल साठी 2 मोल एवढा जर आपण ॲल्युमिनियम डिपॉझिट करत असाल तर किती मोल लागणार आहे, 6 मोल एवढे इलेक्ट्रॉन लागणार आहे. आणि 6 मोल एवढे इलेक्ट्रॉन म्हणजेच 6 फॅरेडे. लक्षात घ्या, 1 मोल ऑफ इलेक्ट्रॉन इज इक्वल टू 1 फॅरेडे. चार्ज ऑन 1 मोल ऑफ इलेक्ट्रॉन इज रेफर्ड एज फॅरेडे. लक्षात घ्या. आणि 1 फॅरेडेची किंमत किती असते, तर 96,500 कुलोम, 96,500 कुलोम इज इक्वल टू 1 फॅरेडे. तर फॅरेडेची व्याख्या तुम्हाला त्या ठिकाणी रेग्युलरला दिलेली आहे. That is, charge on 1 mole of electron is known as Faraday, and 1 Faraday is equal to 96,500 coulomb. 96,500 coulomb हे 1 फॅरेडेची किंमत आहे. तर या पद्धतीने आपण फॅरेडेज फर्स्ट लॉ, फॅरेडेज सेकंड लॉ आणि त्याचं जे काही क्वांटिटेटिव्ह अस्पेक्ट्स आहेत त्याचा आपण स्टडी केलाय. त्याच्यानंतर पुढे आपल्याला दुसरा जो प्रकार सेलचा शिकायचा आहे तो व्होल्टाईक किंवा गॅल्व्हॅनिक सेल. व्होल्टाईक किंवा गॅल्व्हॅनिक सेल या प्रकारामध्ये आपण पहिला जो सेल अभ्यासलाय तो सिंपल व्होल्टाईक सेल, दॅट इज डॅनियल सेल. आता या व्होल्टाईक सेलचं एक कॉमन कन्स्ट्रक्शन असणार आहे. याच्यामध्ये ऑक्सिडेशन हाफ सेल असणार आहे म्हणजे एनोड असणार आहे, रिडक्शन हाफ सेल म्हणजे कॅथोड असणार आहे. आणि हे ऑक्सिडेशन आणि रिडक्शन हाफ सेल या दोघांच्या इलेक्ट्रोलायटिक सोल्युशनला कनेक्ट करण्यासाठी आपण एक डिव्हाइस वापरणार आहे की ज्याला साल्ट ब्रिज असं म्हटलेलं आहे. आता जो डॅनियल सेल आहे त्या डॅनियल सेलमध्ये झिंक हाफ सेल हा एनोड आहे, तर कॉपर हाफ सेल हा कॅथोड आहे. मग त्याच्यामध्ये घडणारे जे रिएक्शन आहे ते या पद्धतीनं, झिंक हाफ सेल मध्ये झिंक अंडरगोज ऑक्सिडेशन टू प्रोड्यूस Zn2 प्लस 2 मोल्स ऑफ इलेक्ट्रॉन. आणि जो काही कॉपर इलेक्ट्रोड आहे, जो रिडक्शन इलेक्ट्रोड आहे, रिडक्शन हाफ सेल कॉपर, मग त्याच्यामध्ये Cu2+ आयन गेन्स दिस 2 इलेक्ट्रॉन टू डिपॉझिट कॉपर. तर लक्षात घ्या, डॅनियल सेल मध्ये जो ऑक्सिडेशन हाफ सेल आहे तो झिंक हाफ सेल आणि रिडक्शन हाफ सेल आहे तो कॉपर हाफ सेल. झिंक हाफ सेल मध्ये झिंक जो मेटल आहे त्याची झीज होत जाणार आहे ऍज इट पासेस डाऊन इन द सोल्युशन इन द फॉर्म ऑफ Zn2+ आयन. व्हाईल इन केस ऑफ रिडक्शन हाफ सेल कॉपरचा जो इलेक्ट्रोड आहे त्याची साईज वाढत जाणार आहे. साईज ऑफ द कॉपर इलेक्ट्रोड गोज ऑन इन्क्रीजिंग, म्हणजे झिंकची साईज कमी होणार आहे तर इकडं कॉपरची साईज वाढणार आहे. हा एक तुम्हाला बदल त्या ठिकाणी इलेक्ट्रोडच्या साईज मध्ये झालेला दिसून येईल. शिवाय सोल्युशनच्या कलर मध्ये बदल होणार आहे. आता झिंक सल्फेटचं जे सोल्युशन आहे ते कलरलेस आहे, मात्र कॉपर सल्फेटचं सोल्युशन आहे ते मात्र ब्लू कलरचं आहे. ड्युरिंग दिस प्रोसेस जेव्हा तो सेल वर्क करणार आहे, सेलच्या वर्किंग मध्ये जे काही कॉपर सल्फेटचं डार्क ब्लू कलर आहे इट गोज ऑन फेडिंग. तो डार्क ब्लू कलर फेंट होत जाणार आहे ऍज Cu2+ आयन गेट डिपॉझिटेड इन द फॉर्म ऑफ Cu सॉलिड. तर या पद्धतीनं तुमच्या समोर
एनोडिक रिएक्शन आहे, कॅथोडिक रिएक्शन आहे, नेट सेल रिएक्शन आहे. शिवाय या जो डॅनियल सेल आहे त्याची ईएमएफ सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. दॅट इज अप्रॉक्सिमेटली 1.1 व्होल्ट, 1.1 व्होल्ट इतकी त्याची ईएमएफ आहे. पोटेन्शियल जनरेटेड बाय डॅनियल सेल इज 1.1 व्होल्ट और वी कॅन से एक्झॅक्टली 1.08 व्होल्ट. आता याच्यामध्ये जो ऑक्सिडेशन हाफ सेल आहे आणि रिडक्शन हाफ सेल आहे यांना कनेक्ट करण्यासाठी जे आपण डिव्हाइस वापरतोय त्याला साल्ट ब्रिज असं म्हटलेलं आहे. आता हे साल्ट ब्रिज काय आहे तर आपण अभ्यासलंय. इट इज अ यू शेप्ड ग्लास ट्यूब filled with hot and saturated solution of potassium chloride or potassium nitrate or ammonium nitrate and 5% agar-agar solution, and it is allowed to cool. The open ends of the tube are closed by means of cotton plug or glass wool. हे साल्ट ब्रिज आहे. आता या साल्ट ब्रिजचं फंक्शन काय? इट अलाउज द ट्रान्सपोर्टेशन ऑफ पर्टिक्युलर आयन फ्रॉम वन सोल्युशन टू अनदर सोल्युशन. एका सोल्युशन मधून दुसऱ्या सोल्युशन मध्ये विशिष्ट आयनाचं ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी हा साल्ट ब्रिज मदत करतोय. इट कनेक्ट टू हाफ सेल. जे दोन हाफ सेल आहेत त्या दोन हाफ सेलला कनेक्ट करण्यासाठी या साल्ट ब्रिजचा वापर केला जातोय. इट मेंटेन इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट बिटवीन इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन प्रेझेंट इन द टू हाफ सेल. दोन्ही हाफ सेल मधल्या इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन मध्ये इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट डेव्हलप करण्याचं काम हा साल्ट ब्रिज करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं फंक्शन, इट मिनिमाइजेस लिक्विड जंक्शन पोटेन्शियल. हा जो काही साल्ट ब्रिज आहे तो लिक्विड जंक्शन पोटेन्शियल जे काय आहे ते मिनिमाइज करण्याचं काम या ठिकाणी करतोय. सो दॅट्स ऑल अबाउट साल्ट ब्रिज अँड इट्स अ फंक्शन. नेक्स्ट वी डिस्कस नर्न्स इक्वेशन. आता मधल्या याच्यामध्ये आपण काही इलेक्ट्रोडचे प्रकार वगैरे बघितलेले आहेत. ते काही इलेक्ट्रोडचे प्रकार फारसे काही अभ्यासण्यासारखे नाहीत. आपण वाचलं तरी ते आपल्याला ते लक्षात येतील. आता इथं महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे नर्न्स इक्वेशन. एक तरी तुम्हाला न्यूमेरिकल या नर्न्स इक्वेशन वरती आपल्याला विचारला जातो. जनरली सेल पोटेन्शियल काढण्यासाठी तुम्हाला विचारलं जातं. मग त्याच्यामध्ये जो काही ऑक्सिडेशन हाफ सेल आहे त्या ऑक्सिडेशन हाफ सेल मधल्या जे काही आयन आहेत ज्यांचं ऑक्सिडेशन झालंय, ज्या मेटलचं ऑक्सिडेशन झालंय त्याचं कॉन्सन्ट्रेशन दिलं जात आहे. जो काही रिडक्शन आहे त्याच्यामधल्या रिडक्शन इलेक्ट्रोड मधल्या आयनाचं कॉन्सन्ट्रेशन दिलं जात आहे. आणि आपल्याला स्टँडर्ड सेल पोटेन्शियल दिलं जातं किंवा स्टँडर्ड स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियलची व्हॅल्यू एनोडच्या आणि कॅथोडच्या त्या ठिकाणी दिल्या जातात. तुम्ही E0 सेल त्या ठिकाणी काढू शकता. आणि E0 सेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयॉन्स प्रेझेंट इन द ऑक्सिडेशन हाफ सेल, कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयॉन इन रिडक्शन हाफ सेल, या सगळ्या व्हॅल्यूचा वापर करून नर्न्स इक्वेशनचा वापर करून तुम्ही सेल पोटेन्शियल कॅल्क्युलेट करू शकता. आता जे नर्न्स इक्वेशन आहे ते जनरल नर्न्स इक्वेशन या पद्धतीने आहे. E इक्वल टू E0 मायनस 0.0592 डिवायडेड बाय N लॉग टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टेड. आता याच इक्वेशनचं ऍप्लिकेशन आपण ऑक्सिडेशन इलेक्ट्रोड साठी केलं तर E ऑक्सिडेशन इज इक्वल टू E0 ऑक्सिडेशन मायनस 0.0592 डिवायडेड बाय N log to the base 10 of concentration of Mn plus divided by concentration of M, where concentration of M is 1. त्यामुळे ते नाही लिहिलं तरी चालू शकतंय. तर या पद्धतीनं फॉर रिडक्शन पोटेन्शियल साठी काय असेल? E रिडक्शन इज इक्वल टू E0 रिडक्शन मायनस 0.0592 डिवायडेड बाय N log to the base 10 of concentration of M divided by concentration of Mn plus. इथेही कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्युअर मेटल M इज इक्वल टू 1. त्यामुळे आपली इथं 1 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ Mn प्लस या पद्धतीने लिहिलं तरी चालू शकेल किंवा 1 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ Mn प्लस हे लिहिण्याऐवजी इकडं जे निगेटिव्ह साइन आहे ते प्लस करा, साइन रिव्हर्स करा, आपल्याला इक्वेशन या पद्धतीने मिळेल. E रिडक्शन बरोबर E0 रिडक्शन प्लस 0.0592 डिवायडेड बाय N log to the base 10 of concentration of Mn plus. तर तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जातो, which of the following correct equation for Nernst equation for the oxidation electrode potential किंवा रिडक्शन इलेक्ट्रोड पोटेन्शियल अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. आणि आता जस्ट आपण अगोदर डिस्कस केलं, जर ऑक्सिडेशन हाफ सेल मधल्या आयनाचं कॉन्सन्ट्रेशन दिलंय, रिडक्शन हाफ सेल मधल्या आयनाचं कॉन्सन्ट्रेशन दिलंय, त्या सेलचं स्टँडर्ड सेल पोटेन्शियल दिलं असेल तर आपण त्या सेलचं
दिलेल्या कंडिशनला किंवा दिलेल्या कॉन्सन्ट्रेशनला सेल पोटेन्शियल किती असेल हे आपण कॅल्क्युलेट करू शकतो. अशा स्वरूपाचे प्रॉब्लेम आपण रेग्युलरला स्टडी केलेले आहेत, सोडवलेले आहेत, आपल्या वहीमध्ये आहेत, ते आपण त्याचं रिव्हिजन करा. नेक्स्ट, टू विच सेल पोटेन्शियल अँड गिव्ह द एनर्जी. आपण गिव्ह द एनर्जी किंवा गिव्ह द फ्री एनर्जी ही टर्म थर्मोडायनेमिक मध्ये शिकलोय आणि थर्मोडायनेमिक मध्ये आपण हे पण अभ्यासलंय, जी प्रोसेस स्पॉन्टेनियस आहे त्याचा डेल्टा जी निगेटिव्ह आहे. आता जे काही आपण व्होल्टाइक सेल किंवा गॅल्व्हॅनिक सेल आहे त्या सेलमध्ये घडणारी जी रिएक्शन आहे ती स्पॉन्टेनियस रिएक्शन आहे, स्पॉन्टेनियस इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शन आहे. त्यामुळे याही रिएक्शनचा जो डेल्टा जी आहे तो निगेटिव्ह असणार आहे आणि त्याची किंमत किती असेल तर डेल्टा जी इक्वल टू मायनस एन एफ इंटू ई सेल. डेल्टा जी इक्वल टू मायनस एन एफ इंटू ई सेल किंवा डेल्टा जी झिरो बरोबर मायनस एन एफ इंटू ई झिरो सेल. फक्त स्टँडर्ड कंडिशन वापरायचे. डेल्टा जी म्हणतोय त्यावेळी याचा अर्थ नॉन स्टँडर्ड आहे. डेल्टा जी इक्वल टू मायनस एन एफ इंटू ई सेल, तर डेल्टा जी झिरो इक्वल टू मायनस एन एफ इंटू ई झिरो सेल या पद्धतीनं. तर दॅट इज द रिलेशन बिटवीन गिव्ह द फ्री एनर्जी आणि जे काही सेल पोटेन्शियल किंवा स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. याच्यामध्ये सुद्धा याही फॉर्म्युल्यावरती तुम्हाला प्रॉब्लेम विचारले जातात. जर स्टँडर्ड सेल पोटेन्शियल दिला असेल तर स्टँडर्ड गिव्ह द फ्री एनर्जी चेंज किती आहे तो विचारला जातो, किंवा सेल पोटेन्शियल दिला असेल तर तुम्हाला गिव्ह द फ्री एनर्जी चेंज किती आहे हा प्रश्न तुम्हाला याच्यावरती या फॉर्म्युल्यावरती तुम्हाला विचारला जाईल. तर ई सेल दिला असेल तर डेल्टा जी काढता येतो, डेल्टा जी दिला असेल तर ई सेल किती आहे तो काढता येईल. त्याच पद्धतीनं डेल्टा जी झिरो दिला असेल तर ई झिरो सेलचं कॅल्क्युलेशन करता येईल, किंवा ई झिरो सेल दिला असेल तर डेल्टा जी झिरो किती आहे हे पण आपल्याला सांगता येईल. तर या पद्धतीनं गिव्ह द फ्री एनर्जी आणि सेल पोटेन्शियल यातल्या रिलेशन वरती तुम्हाला न्यूमेरिकल विचारले जाणार आहेत. शिवाय काही प्रॉब्लेम याच्यावरतीही असतील, दॅट इज रिलेशन बिटवीन सेल पोटेन्शियल अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. जो काही इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के आहे आणि सेल पोटेन्शियल यांच्यामधले रिलेशन आपण रेग्युलरला डिराईव्ह केलंय. आता डिराईव्ह करायची काही गरज नाही, डायरेक्ट जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये किमती टाकायच्या आहेत आणि के दिला असेल तर ई झिरो सेल काढायचा आहे, किंवा ई झिरो सेल दिला असेल तर के ची व्हॅल्यू, इक्विलिब्रियम कॉन्स्टंटची व्हॅल्यू, के ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे. सो ई झिरो सेल इक्वल टू 0.0592 डिवाइडेड बाय एन लॉग टू द बेस 10 ऑफ के हा फॉर्म्युला किंवा हे रिलेशन आपल्याला वापरता येईल. त्याच्यानंतर आपण जे काही इलेक्ट्रोड्स आहेत त्या इलेक्ट्रोडचे मुख्य दोन प्रकार बघितलेले आहेत. एक रेफरन्स इलेक्ट्रोड आणि दुसरा इंडिकेटर इलेक्ट्रोड. इंडिकेटर इलेक्ट्रोड मीन्स व्हॉट? द इलेक्ट्रोड हुज पोटेन्शियल इज अननोन अँड दॅट डिपेंड्स अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ पर्टिक्युलर आयन प्रेझेंट इन इट्स सॉल्ट सोल्युशन. तर जेवढे काही इलेक्ट्रोड ज्याचं पोटेन्शियल तुम्हाला माहित नसतं ते सगळे इलेक्ट्रोड हे इंडिकेटर इलेक्ट्रोड असतात. आता आपल्याला जे मेनली डिस्कस करायचं आहे तो रेफरन्स इलेक्ट्रोड. What is this reference electrode? The electrode whose potential is fixed or it is exactly known to us or it is arbitrarily taken as zero. लक्षात घ्या, रेफरन्स इलेक्ट्रोड कोणाला म्हणणार आहे? The electrode whose potential is fixed or it is exactly known or it is arbitrarily taken as zero. ते शून्य इतकं घेतलं जात असेल तर त्याला आपण रेफरन्स इलेक्ट्रोड असं म्हणणार आहे. आणि या रेफरन्स इलेक्ट्रोडचे दोन प्रकार आपण रेग्युलरला स्टडी केलेले आहेत. पैकी पहिला प्रकार आहे तो प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड. प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड की जो स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड हे आपण शिकलाय, आणि सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोड की जो आपण कॅलोमिन इलेक्ट्रोड शिकलाय. स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड हा काय तर त्याचं प्रिन्सिपल आपण बघितलंय. व्हेन प्युअर अँड ड्राय हायड्रोजन गॅस is bubbled around the platinized platinum plate at 298 Kelvin and 1 atmospheric pressure immersed in the solution containing H plus ion at unit activity. तर याच्यामध्ये H plus आयनाचं सोल्युशन आहे की ज्याचं कॉन्सन्ट्रेशन 1 मोलार इतकं आहे. थोडक्यात 1 मोलार HCl चं सोल्युशन आहे आणि त्याच्यामध्ये आपण प्लॅटिनम इलेक्ट्रोड, प्लॅटिनाइज्ड प्लॅटिनम प्लेट आहे, त्याच्या भोवती प्युअर आणि ड्राय हायड्रोजन गॅस 298 केल्विनला आणि 1 ऍटमॉस्फेरिक प्रेशर असताना आपण बबल करायचा आहे. असा जो इलेक्ट्रोड असेल तर आपण स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड असं म्हणणार आहे. रेग्युलरला त्याचं कन्स्ट्रक्शन, वर्किंग, त्याच्यामध्ये जी काही रिएक्शन आहे
ते रिॲक्शन आपण बघितलेले आहे. आता या ठिकाणी महत्वाचा आहे तो प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, की ज्याचं पोटेन्शियल आपण ऑर्बिटरियली 0 इतकं घेतोय. सो इट इज द प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड ऍज इट्स पोटेन्शियल इज ऑर्बिटरली टेकन ऍज 0. त्याच्यानंतर आपण दुसरा इलेक्ट्रोड स्टडी केला, कॅलोमिल इलेक्ट्रोड. कॅलोमिल इलेक्ट्रोड इज द सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोड. व्हाय इट इज रेफर्ड ऍज सेकंडरी रेफरन्स इलेक्ट्रोड? ऍज इट्स पोटेन्शियल इज फिक्स्ड or exactly known to us, but it is other than 0. कॅलोमिल इलेक्ट्रोड हा सेकंड रेफरन्स इलेक्ट्रोड आहे, त्याचं जे काही पोटेन्शियल फिक्स आहे, नोन आहे, पण ते शून्य नाही, म्हणून त्याला आपण सेकंड रेफरन्स इलेक्ट्रोड बघितलंय. मग त्याच्यामध्ये आपण जो कॅलोमिल हा एक पदार्थ आहे, मर्क्युरस क्लोराईड, याची G2Cl2 हा मर्क्युरस क्लोराईड आहे. आपण त्याचं कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी बघितलंय. मर्क्युरस क्लोराईड आणि मर्क्युरी याची पेस्ट या सेलमध्ये वापरली जाते, म्हणून याला आपण म्हणलं जातं दॅट इज कॅलोमिल इलेक्ट्रोड. आता या कॅलोमिल इलेक्ट्रोड जे काही पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रोलाइट म्हणून वापरतोय ते केसीएलचं सोल्युशन. इट मे बी ऑफ 0.1 मोलार, 1 मोलार और सॅच्युरेटेड सोल्युशन. व्हॉट एव्हर वी यूज वी नो इट्स कॉन्सन्ट्रेशन. मग त्याचे जे काही पोटेन्शियल आहेत, पर्टिक्युलरली एसआरपी व्हॅल्यू, स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल जे आहे ते 0.1 मोलार साठी 0.33 व्होल्ट इतका असेल, 1 मोलार साठी 0.28 व्होल्ट इतका असेल, आणि सॅच्युरेटेड सोल्युशन साठी, सॅच्युरेटेड केसीएल साठी 0.24 व्होल्ट हे पोटेन्शियल त्या ठिकाणी असणार आहे. लक्षात घ्या, कॅलोमिल इलेक्ट्रोड हा जास्तीत जास्त अगदी इझी टू हँडल, पोर्टेबल अशा स्वरूपाचा कॅलोमिल इलेक्ट्रोड आहे. जनरली स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड लॅबोरेटरीमध्ये वापरला जात नाही बिकॉज ऑफ हँडलिंग प्रॉब्लेम. तो हाताळत असताना बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागतं. आपण रेग्युलरला त्या सगळ्या डिफिकल्टीज बघितलेल्या आहेत, स्टडी केलेल्या आहेत. कॅलोमिल इलेक्ट्रोड इज सुपिरियर टू दॅट ऑफ द स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. सो दॅट्स ऑल अबाउट रेफरन्स इलेक्ट्रोड. त्याच्यानंतर आपण काही बॅटरीजचा स्टडी केलाय. मग त्याच्यामध्ये ज्या काही बॅटरी आहेत दॅट इज द सोर्स ऑफ इलेक्ट्रिकल एनर्जी, जे ज्याच्यामध्ये केमिकल एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये घडतंय, म्हणजेच व्होल्टाईक सेल किंवा जे गॅल्व्हॅनिक सेल आहेत त्यांनाच आपण या ठिकाणी बॅटरी म्हणतोय. मग ह्या ज्या काही बॅटरीज आहेत त्यांचे दोन प्रकार आहेत, एक प्रायमरी बॅटरीज आणि दुसरा आहे तो सेकंडरी बॅटरीज. आता प्रायमरी बॅटरीज कोणाला म्हणता येईल? द बॅटरीज इन विच रिॲक्शन ऑकर्स ओनली वन्स. The batteries in which reaction occur only once after use. Over a period of the time, battery becomes dead and cannot be reused again. म्हणजे अशा बॅटरी, अशा सेल, असे व्होल्टाईक सेल की ज्यांच्यामधली जी काही रिॲक्शन आहे ती इरिव्हर्सिबल आहे, म्हणजे एकदाच घडणारी आहे. एकदा का तुम्ही तो सेल वापरला की तो तुम्हाला परत वापरता येणार नाही. वन्स इट गेट डेड इट कॅनॉट बी रियूज्ड फर्दर. एकदा का तो डेड झाला की त्याचा परत आपण वापर करू शकत नाही. आणि याचं बेस्ट अँड वेल नोन एक्झाम्पल हे ड्राय सेल किंवा लेखलांचे सेल, की ज्याचं मग आपण कन्स्ट्रक्शन, वर्किंग रेग्युलरला स्टडी केलंय. तुमच्या समोर डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन दिलेलंच आहे. तर याच्यामध्ये एनोड वरती घडणारी जी रिॲक्शन आहे, Zn passes down in the aqueous space in the form of Zn2 plus by leaving behind electron on the vessel, zinc vessel, and at the cathode MnO2. या MnO2 मध्ये Mn ची ऑक्सिडेशन स्टेट आहे ती +4 आहे. लक्षात आलं, Mn ची ऑक्सिडेशन स्टेट आहे ती +4 आहे. इट चेंजेस टू Mn, जो काही Mn2O3 मध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. Mn2O3 मध्ये रूपांतर झाल्यानंतर ऑक्सिडेशन स्टेट गेट डिक्रीजेस बाय +1. इथं MnO2 मध्ये ऑक्सिडेशन स्टेट आहे +4 आणि MnOOH याच्यामध्ये ऑक्सिडेशन स्टेट आपल्याला मिळेल +3. या पद्धतीनं +3 ऑक्सिडेशन स्टेट आपल्याला या ठिकाणी मिळते. म्हणजे +4 ऑक्सिडेशन स्टेटचं रूपांतर +4 मध्ये होत आहे. आणि या पद्धतीनं Mn +4 ऑक्सिडेशन स्टेटचं रूपांतर +3 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये होत आहे. झिंक 0 ऑक्सिडेशन स्टेटचं +2 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये होणार आहे. सो झिंक अंडरगोज ऑक्सिडेशन while manganese undergoes reduction. मॅंगनीजचं रिडक्शन होत आहे, +4 ऑक्सिडेशन स्टेटचं रूपांतर +3 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये होणार आहे. सो MnOOH किंवा याच्याऐवजी Mn2O3 असंही लिहिलं जातं, की ज्याच्यामध्ये Mn ची ऑक्सिडेशन स्टेट +3 इतके आहे. या सेलचं पोटेन्शियल आपण अभ्यासलेलं आहे, दॅट इज पोटेन्शियल ऑफ नियरली 1.5 व्होल्ट. नेक्स्ट इज दॅट मर्क्युरी सेल.
दुसरा जो सेल आपण अभ्यासला तो मर्क्युरी सेल, की ज्याच्यामध्ये झिंक मर्क्युरी अमालगम या पद्धतीने त्या ठिकाणी एनोड म्हणून वापरला जातोय आणि पेस्ट ऑफ मर्क्युरी अँड मर्क्युरिक ऑक्साईड अँड कार्बन ऍज अ कॅथोड. मर्क्युरिक ऑक्साईड आणि कार्बन याची जी पेस्ट आहे ती कॅथोड म्हणून वापरली जाणार आहे आणि याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट जे वापरलं जाईल दॅट इज KOH अँड झिंक ऑक्साईड. पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि झिंक ऑक्साईड याचा वापर इलेक्ट्रोलाइट म्हणून केला जाईल. मग याच्यामध्ये एनोडिक रिएक्शन आपल्याला सांगता येईल. झिंक अमालगम दॅट इज ZnHg प्लस ट्वाइस OH मायनस इट प्रोड्युसेस झिंक ऑक्साईड प्लस वॉटर विच लिबरेट 2 इलेक्ट्रॉन दॅट इज ऑक्सिडेशन. थोडक्यात झिंकचं ऑक्सिडेशन होत आहे अँड ऍट द कॅथोड HgO मर्क्युरिक ऑक्साईड प्लस वॉटर इट गेन्स इलेक्ट्रॉन टू प्रोड्यूस मर्क्युरी. तर झिंकचं ऑक्सिडेशन होणार आहे. 0 ऑक्सिडेशन स्टेटच्या झिंकचं रूपांतर +2 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये होणार आहे आणि +2 ऑक्सिडेशन स्टेटच्या मर्क्युरीचं रूपांतर या ठिकाणी 0 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये होणार आहे. सो ओव्हरऑल or the net cell reaction is that ZnHg plus HgO gives ZnO solid plus Hg liquid. The potential developed by this cell is approximately 1.35 volt, 1.35 volt. जी काही हातामधली जी काही हँड वॉच आहेत बरोबर आहे, जी काही व्रिस्ट वॉच आपण ज्याला म्हणतो, जे व्रिस्ट वॉच आहे त्याच्यामध्ये जे सेल वापरले जातात वेगवेगळ्या प्रकारचे टॉय मध्ये या प्रकारचे सेल वापरले जात आहेत. सो दीज आर द मर्क्युरी सेल, ज्याला बटन सेल असं म्हटलं जातं. मर्क्युरी सेल इज ऑल्सो रेफर्ड ॲज बटन सेल. नेक्स्ट इज दॅट सेकंडरी बॅटरी. सेकंडरी बॅटरी दॅट मीन्स once it get discharged it can be reused further. So it works on the principle of charging and discharging. चार्जिंग आणि डिस्चार्जिंग प्रोसेस वरती काम करतात. यांच्यामध्ये घडणारी जी सेल रिएक्शन आहे ते रिव्हर्सिबल आहे. म्हणजे एकदा का तो सेल पूर्ण डिस्चार्ज झाला की आपण त्याचं चार्जिंग करू शकतो आणि ती सेल रिएक्शन रिव्हर्स करू शकतो अँड वी कॅन रियूज दॅट सेल फर्दर. तर असे जे काही सेल आहेत, असे जे बॅटरी आहेत त्यांना सेकंडरी बॅटरीज असं म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये आपण 2 एक्झाम्पलचा स्टडी केलाय. एक लेड अॅक्युम्युलेटर आणि दुसरा निकेल कॅडमियम बॅटरी. तर लेड अॅक्युम्युलेटर मध्ये काय, तर याच्यामध्ये आपण बघितलं लेड ऑक्साईड प्लेट आहेत की ज्यांचा कॅथोड म्हणून वापर केला जातोय आणि लेड प्लेट आहेत त्या एनोड म्हणून काम केलं जात आहेत. सो इट कन्सिस्ट ऑफ लेड प्लेट ऍज अ एनोड अँड ग्रीड ऑफ लेड पॅक्ड विथ लेड डायऑक्साइड PbO2 दॅट इज कॅथोड अँड 38% सोल्युशन ऑफ द सल्फ्युरिक ऍसिड ऍज अन इलेक्ट्रोलाइट. मग याच्यामध्ये घडणारे रिएक्शन तुम्हाला विचारले जात आहेत. एनोड वरती लेड प्लेट वरती घडणारी रिएक्शन आहे Pb passes down in the solution in the form of Pb2 plus ion by leaving behind electron and this Pb2 plus combines with the SO4 2 minus ion to produce lead sulfate. So net anodic reaction is that Pb solid plus SO4 2 minus aqueous gives PbSO4 solid plus twice electron. At the cathode PbO2 की ज्या PbO2 मध्ये Pb ची ऑक्सिडेशन स्टेट +4 आहे आणि त्याचं रिडक्शन होणार आहे. रिडक्शन या पद्धतीने PbO2 सॉलिड प्लस SO4 2 minus 4 plus 4H plus ion from the aqueous electrolytic solution plus 2 electron gives PbSO4 plus twice H2O. तर लक्षात घ्या कॅथोड वरती PbO2 चं रूपांतर PbSO4 मध्ये होत आहे. +4 ऑक्सिडेशन स्टेटच्या लेडचं रूपांतर +2 ऑक्सिडेशन स्टेटच्या लेड मध्ये होणार आहे आणि या पद्धतीनं दोन्ही मध्ये एनोड वरती लेडचंच ऑक्सिडेशन होणार आहे आणि कॅथोड वरती सुद्धा लेडचंच रिडक्शन होणार आहे. जो काही एनोड आहे त्या एनोड वरती लेड प्लेट जो प्युअर लेड आहे त्या प्युअर लेडचं रूपांतर लेड सल्फेट मध्ये होईल आणि जे काही कॅथोड आहे त्याच्यामधला जो लेड ऑक्साईड आहे त्याच्यामधला Pb+4 ऑक्सिडेशन स्टेटचा आहे. +4 ऑक्सिडेशन स्टेटच्या लेडचं रूपांतर +2 ऑक्सिडेशन स्टेटच्या लेड मध्ये म्हणजे PbSO4 मध्ये होईल. ओव्हरऑल जी रिएक्शन आहे ते आपल्या समोर आहे. Pb सॉलिड plus PbO2 solid plus twice H2SO4 as the electrolytic solution. It produces twice PbSO4 solid plus twice H2O. So this is the reaction during discharging process. ही डिस्चार्जिंग प्रोसेस असतानाची रिएक्शन आहे. आता चार्जिंगची रिएक्शन काय, तर चार्जिंग प्रोसेस दॅट इज द इलेक्ट्रोलायसिस ऑफ द लेड सल्फेट. जे काही लेड सल्फेट तयार झालंय त्याच्यामुळे इलेक्ट्रोलायसिस करणं म्हणजे चार्जिंग. थोडक्यात जी डिस्चार्जिंगची रिएक्शन आपल्या समोर आहे त्याची रिव्हर्स रिएक्शन म्हणजेच चार्जिंगची रिएक्शन. आता या सेलच्या बाबतीमध्ये लक्षात महत्वाची बाजू ठेवायची आहे. द पोटेन्शियल डेव्हलप्ड बाय दिस सेल इज ओनली 2 व्होल्ट.
या सेलची ईएमएफ आहे 2 व्होल्ट. लक्षात घ्या, एक जे युनिट आहे, मग दॅट पोटेन्शियल इंडिपेंडंट ऑन नंबर ऑफ प्लेट इमर्स्ड इन इट. किती प्लेटची बॅटरी आहे याच्यावरती पोटेन्शियल अवलंबून नाही. दॅट पोटेन्शियल ओनली डिपेंड्स अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ सल्फ्युरिक ऍसिड. सल्फ्युरिक ऍसिडच्या कॉन्सन्ट्रेशन वरती अवलंबून आहे आणि मॅक्सिमम कॉन्सन्ट्रेशन आपण 38%च वापरू शकतो. त्याच्यापेक्षा जास्त कॉन्सन्ट्रेशनचं H2SO4 इट करोडेड टू द लेड प्लेट अँड लेड ऑक्साइड प्लेट. याच्यापेक्षा जास्त कॉन्सन्ट्रेशन वापरलं तर लेड प्लेटचं करोजन होत आहे. त्यामुळे लक्षात घ्या, मॅक्सिमम पोटेन्शियल डेव्हलप्ड बाय दिस lead accumulator is that 2 volt and it is independent on number of plate immersed. It only depends upon concentration of H2SO4 used in that cell. दुसरा जो आहे तो निकेल कॅडमियम सेल. मग त्या निकेल कॅडमियम सेल जो काही सेल आहे त्याच्यामध्ये कॅडमियम जो आहे तो ऑक्सिडेशन इलेक्ट्रोड आहे आणि जे निकेल आहे, निकेल हायड्रॉक्साईड आहे, ते रिडक्शन आहे. मग या ठिकाणी रिडक्शन आहे, याचे निकेलचं रिडक्शन होणार आहे तर कॅडमियमचं ऑक्सिडेशन होणार आहे. कॅडमियम CD सॉलिड प्लस ट्वाइस NiOH थ्राइस सॉलिड इट अंडरगोज इलेक्ट्रोलायटिक कन्व्हर्जन. त्याचं इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शन, रेडॉक्स रिएक्शन घडेल. CD जो असेल त्याचं रूपांतर कॅडमियम ऑक्साइड मध्ये होणार आहे. याच्यामध्ये CD 0 ऑक्सिडेशन स्टेटचं रूपांतर +2 ऑक्सिडेशन मध्ये होणार आहे आणि NiOH थ्राइस याच्यामध्ये +3 ऑक्सिडेशन स्टेट आहे, त्याचं रूपांतर NiOH ट्वाइस म्हणजे +2 ऑक्सिडेशन स्टेटच्या निकेलमध्ये होईल. सो CD गेट चेंजेस टू 0 to +2 ऑक्सिडेशन स्टेट अँड Ni चेंजेस टू +3 to +2 ऑक्सिडेशन स्टेट अँड दॅट इज द ओव्हरऑल रिएक्शन टेकिंग प्लेस इन निकेल कॅडमियम सेल. तर निकॅड जे सेल आहेत ते निकॅड सेल हे या पद्धतीनं आपल्याला पुढे कन्स्ट्रक्शन दिलंय आणि त्याची असणारी नेट सेल रिएक्शन. Now the last cell is that fuel cell. What are the fuel cell? The cell which generate electrical energy. की ज्या सेल मध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी जनरेट केलं जात आहे, in which the energy produced due to the combustion of fuel is directly converted into electrical energy. म्हणून या सेलना फ्युएल सेल असं म्हणणार आहे. So the definition of the fuel cell is that the galvanic cell in which energy of combustion of fuel is directly converted into electrical energy are called as fuel cell. मग याच्यामध्ये फ्युएल म्हणून तुम्ही हायड्रोजन, मिथेन, मिथेनॉल या फ्युएलचा वापर करू शकता की ज्यांच्या कंबशन पासून निर्माण होणाऱ्या एनर्जीचं डायरेक्ट कन्व्हर्जन आपण इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये केलं जाते. मग याच्यामध्ये आपण रेग्युलरला जो स्टडी केलाय तो हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल याचं कन्स्ट्रक्शन आपल्या समोर त्या ठिकाणी दिसतंय. जो काही एनोड आणि कॅथोड आहे तो पोरस ग्राफाइट इलेक्ट्रोड आपण त्या ठिकाणी वापरतोय. दॅट इज इम्प्रिग्नेटेड विथ प्लॅटिनम मेटल, पॅलेडियम मेटल यांचं इम्प्रिग्नेटेशन याच्यामध्ये त्या पोरस ग्राफाइट इलेक्ट्रोड मध्ये केलं जातं. सो दीज पोरस ग्राफाइट रॉड्स आर इनकॉर्पोरेटेड विथ प्लॅटिनम, फाइनली डिवाइडेड प्लॅटिनम और द पॅलेडियम विच आर ऍक्ट्स एज अ कॅटलिस्ट. आणि जे काही एनोडिक कंपार्टमेंट आहे त्याच्यामधून आपण हायड्रोजन गॅस पास करणार आहे. कॅथोडिक कंपार्टमेंट आहे त्याच्यामधून अंडर प्रेशर ऑक्सिजन गॅस पास करणार आहे आणि जे मिडल इलेक्ट्रोलायटिक कंपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये ॲक्वियस कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन ऑफ KOH हे इलेक्ट्रोलाइट म्हणून आपण त्या ठिकाणी वापरतोय. मग याच्यामध्ये कॅथोड वरती घडणारी जी रिएक्शन आहे ती रिडक्शन रिएक्शन O2 गॅस प्लस ट्वाइस CH2O प्लस 4 इलेक्ट्रॉन गिव्स 4 OH मायनस. ऑक्सिडेशन ऑफ द ऑक्सिजन टेक्स प्लेस while reduction of the hydrogen gas takes place. Oxidation of the hydrogen takes place while reduction of the oxygen takes place. ऑक्सिजनचे रिडक्शन होणार आहे आणि हायड्रोजनचं ऑक्सिडेशन होणार आहे. हायड्रोजन अंडरगोज ऑक्सिडेशन ऍज ट्वाइस CH2 प्लस 4 OH मायनस गिव्स 4 H2O प्लस 4 इलेक्ट्रॉन. जी काही ओव्हरऑल रिएक्शन आहे ती या पद्धतीने आहे. ट्वाइस CH2 गॅस प्लस O2 गॅस गिव्स ट्वाइस H2O. आता या सेलचं सगळ्यात महत्वाचं बेनिफिट असं आहे, इट प्रोड्युसेस वॉटर ऍज अ बाय प्रॉडक्ट. वॉटर हा बाय प्रॉडक्ट म्हणून तयार होतोय विच कॅन बी युज्ड फॉर ड्रिंकिंग पर्पजेस. म्हणजे थोडक्यात कमी पोटेन्शियल असणारा, सगळ्यात जास्त इफिशियन्सी असणारा, नियर अबाउट 70% इफिशियन्सी असणारा हा सेल आहे. आणि थोडस हायड्रोजन गॅसच्या जो प्युअर आणि ड्राय हायड्रोजन गॅस हा लेस अवेलेबल आहे, त्याची अवेलेबिलिटी कमी आहे आणि त्याचं प्रोडक्शन थोडंसं कॉस्टली असल्या कारणानं हे हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल जनरली वापरले जात नाहीत.
पण एअरक्राफ्ट ज्या स्पेस क्राफ्ट आहेत, जे स्पेस रिसर्च सेंटर आहेत, तिथं हा हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल सेल वापरला जातोय की ज्याच्या एका युनिटमधून 1.23 व्होल्ट एवढं पोटेन्शियल त्या ठिकाणी जनरेट होणार आहे. नाउ द लास्ट पॉइंट ऑफ दिस चॅप्टर इज करोजन. सो दिस करोजन प्रोसेस is electrochemical corrosion. So deterioration of the metal due to destructive attack of the poisonous gases present in the atmosphere to form unwanted material like oxide, hydroxide, carbonate, etc. This process is known as corrosion. या प्रोसेसलाच आपण करोजन असं म्हटलं जातंय. आपण एक एक्झाम्पल रेग्युलरला शिकलोय, इलेक्ट्रोकेमिकल करोजन ऑफ द आयर्न. मग याच्यामध्ये आपण बघितलं लोखंडाचा तुकडा की ज्याच्यावरती काही स्क्रॅचेस आहेत, काही ओरखडे आहेत, अशा स्वरूपाचा लोखंडाचा तुकडा जर हवेमध्ये उघडा ठेवला तर त्याचं करोजन वेगानं होतंय. आता ही करोजन प्रोसेस दॅट टेक्स प्लेस ड्यू टू द लेअर ऑफ द वॉटर और ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ द मॉइश्चर इन द एअर. हवेमध्ये जे मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमुळे ही करोजन प्रोसेस त्या ठिकाणी घडते. किंवा तो जो काही मेटल सरफेस आहे इट इज कव्हर्ड बाय मीन्स ऑफ वॉटर. तो मेटल सरफेस जर वॉटरने कव्हर झाला असेल तर हे करोजन त्या ठिकाणी घडणार आहे. आता करोजन घडत असताना काय घडतंय तर त्या मेटलचा काही पार्ट एनोडिक पार्ट म्हणून काम करतोय, तर काही पार्ट कॅथोडिक पार्ट म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. तर एनोडिक पार्ट मध्ये आयर्न जो आहे तो आयर्न मेटलचं ऑक्सिडेशन होणार आहे Fe2+ मध्ये. सो Fe गेट कन्व्हर्टेड इनटू Fe2+ by leaving behind electron on the surface, while in the cathodic part oxygen gas from the atmosphere undergoes reduction in presence of H+ ion from the electrolyte to produce water. So जो काही ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन रिडक्शन होणार आहे. ऑक्सिजनचे रिडक्शन इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन मधल्या H+ आयनाच्या सानिध्यामध्ये होणार आहे आणि तिथं वॉटर तयार होईल. तर जी काही रिॲक्शन आहे ऑक्सिडेशन रिॲक्शन Fe सॉलिड गिव्ह Fe2+ प्लस 2 इलेक्ट्रॉन आणि रिडक्शन जे आहे O2 गॅस प्लस 4H प्लस 4 इलेक्ट्रॉन गिव्ह ट्वाइस H2O लिक्विड. तर या पद्धतीनं जे काही इलेक्ट्रोकेमिकल करोजन होईल फर्दर दॅट Fe2+ आयन गेट कन्व्हर्टेड इनटू Fe3+ आयन. या Fe2+ रूपांतर परत Fe3+ मध्ये होणार आहे अँड दॅट Fe3+ दॅट इज इन द फॉर्म ऑफ Fe2O3 फेरिक ऑक्साईडच्या फॉर्म मध्ये असणार आहे. Fe2O3 हा थोडक्यात Fe2O3 XH2O हा रस्टचा फॉर्म्युला आहे. रस्ट त्या ठिकाणी तयार होईल आणि ड्युरिंग दिस करोजन पोटेन्शियल डेव्हलपड इज दॅट 1.67 व्होल्ट. ज्यार्थी पोटेन्शियल 1.67 व्होल्ट एवढं डेव्हलप होत आहे. याचा अर्थ ही जी प्रोसेस आहे ती व्होल्टाईक सेल प्रमाणे काम करणारी आहे. फक्त अतिशय स्लोली घडल्यामुळं हे पोटेन्शियल जे आहे डेव्हलप होणारं पोटेन्शियल ते आपण मोजू शकत नाही किंवा स्टोअर करू शकत नाही. तर या पद्धतीनं हे इलेक्ट्रोकेमिकल करोजन. नाउ द लास्ट पॉइंट इज दॅट प्रिव्हेन्शन ऑफ करोजन. महत्वाचे 2 मुद्दे आपण प्रिव्हेन्शनचे डिस्कस केलेले आहेत. एक गॅल्व्हनायझेशन आणि दुसरा कॅथोडिक प्रोटेक्शन. गॅल्व्हनायझेशन मीन्स व्हॉट दॅट कोटिंग ऑफ द आयर्न शीट बाय झिंक. झिंक मेटलचं कोटिंग आयर्न वरती जर केलं असेल तर त्या प्रोसेसला गॅल्व्हनायझेशन असं म्हटलं जातं. कॅथोडिक प्रोटेक्शन इन्स्टेड ऑफ म्हणजे या ठिकाणी जो काही ऍक्टिव्ह मेटल आहे दॅट ऍक्टिव्ह मेटल इज कोटेड ऑन आयर्न. ऍक्टिव्ह मेटल मग मॅग्नेशियम असेल किंवा अजून कोणता असेल इट इज कनेक्टेड विथ आयर्न. म्हणजे काय आयर्न टँक असेल आयर्न पाईप असेल याला आपण तो ऍक्टिव्ह मेटल कनेक्ट करायचा आहे. दॅट दिस मेटल ऍक्ट्स ॲज तो मेटल जो काही असेल तो स्वतः एनोड म्हणून काम करेल आणि ज्या मेटलला आपल्याला करोजन अवॉइड करायचं आहे तो कॅथोड म्हणून काम करेल. सो इन्स्टेड ऑफ कोटिंग मोर रिएक्टिव्ह मेटल ऑन आयर्न द यूज ऑफ सच मेटल इज मेड ॲज सॅक्रिफिशियल एनोड. तर सॅक्रिफिशियल एनोड म्हणून त्या ऍक्टिव्ह मेटलचा आपण वापर करायचा आहे. म्हणजे जे काही आयर्न टँक असतील आयर्न पाईप असणार आहेत त्यांना ऍक्टिव्ह मेटल कनेक्ट करायचं आहे की जेणेकरून ऍक्टिव्ह मेटल हा स्वतः एनोड म्हणून काम करेल आणि ते मेटल पाईप किंवा मेटल टँक कॅथोड म्हणून काम करेल. आणि जर मेटल कॅथोड म्हणून काम करत असेल इट इज अवॉइडेड फ्रॉम द करोजन. तर या पद्धतीनं अजूनही काही 2-3 प्रोसेस आहेत आपण रेग्युलरला त्या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये पॅसिव्हेशन आहे, बॅरियर प्रोटेक्शन आहे, याही मेथडचा आपण या ठिकाणी उल्लेख करू शकतो. ओके, थँक्यू व्हेरी मच. हॅव अ नाईस डे. गुड डे.